नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कला विषयांतर्गत स्मरणचित्र हा विषय अभ्यासणार आहोत। मित्रांनो, स्मरणचित्रामध्ये आपण आपल्या ह्या ठिकाणी कल्पनाशक्तीचा आपल्या बुद्धीचा वापर करत असतो आणि आपण ह्या अगोदर बघितलेले जे दृश्य आहेत हे दृश्य चित्रकलेच्या माध्यमातून कागदावर उतरवत असतो। विद्यार्थी मित्रांनो, सध्याचा जो ऋतू आहे तो म्हणजे पावसाळा। हा सर्वांना आनंदित आणि उल्लासित करून जाणारा ऋतू। ह्या ऋतूमध्ये आपण बरेचसे दृश्य बघितलेले असतील, त्यामध्ये पावसात खेळणारी मुलं, शेतात काम करणारे शेतकरी, त्याचबरोबर माळ रानामध्ये बागडणारे पक्षी, गुरे वासरे यांसारखे अनेक दृश्य आपण ह्या ठिकाणी बघितलेले असतील। आज आपण तलावात पोहणारी बदके हे चित्र आपल्या वहीमध्ये रेखाटणार आहोत आणि सुंदर अशा रंगामध्ये ते रंगवणार देखील आहोत। त्या अगोदर प्रात्यक्षिकाद्वारे मी तुम्हाला चित्र कसं रेखाटायचं याचा प्रत्यक्ष अनुभव देणार आहे। ती कृती अगदी बारकाईने बघून आपण आपल्या वहीमध्ये कृती करायची आहे, त्याप्रमाणे चित्र काढायचं आहे। तर चला बघूया, तळ्यात पोहणारी जी बदकं आहेत त्या बदकांचं चित्राचं रेखाटन कसं केलं जातं। सर्वात प्रथम आपण एक कोरा कागद घ्यायचा आहे, त्यावर चारही बाजूने 1 सेंटीमीटर जागा सोडून रेखाटनाला सुरुवात करायची आहे। रेखाटन करताना हलक्या हाताने अस्पष्ट असे कच्चे आकार आपल्याला रेखाटायचे आहेत। आकार रेखाटताना कागदाचा विचार करून मोठे मोठे कागदाला शोभतील असे आकार रेखाटायचे आहेत। कमीत कमी 2 ते 3 आकारांचं रेखाटन आपल्याला स्मरण चित्रात करायला हवं। आकार रेखाटत असताना आपली नजर कागदातच खेळली पाहिजे याचा विचार आपण करायचा आहे। त्यानंतर त्या मुख्य विषयाला शोभेल अशी पार्श्वभूमी आपण ह्या ठिकाणी रेखाटायची आहे। पार्श्वभूमीमध्ये झाडं, घरे, आकाश यासारखी आकार आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे। मात्र दूरचे आकार लहान, जवळचे आकार मोठे असे रेखाटन करून आपलं चित्र पूर्ण करायचं आहे। रेखाटन पूर्ण झाल्यावर आपल्याला पार्श्वभूमी रंगवायला सुरुवात करायची आहे। पार्श्वभूमी ही मुख्य चित्रापेक्षा फिकट रंगवायची आहे आणि मुख्य चित्र हे आपल्याला गडद रंगात रंगवायचं आहे।
आपण प्रत्यक्षात झाडं, पानं, फुलं, घरं यांचे रंग बघत असतो, त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी रंगकाम करायचं आहे आणि ज्या त्या वस्तूला रंग त्याचप्रमाणे द्यायचे आहेत। त्याप्रमाणे आपण चित्रात रंग भरून रंगकाम पूर्ण करायचं आहे। धन्यवाद।